नमस्कार, राधिकाच किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे लसूण पराठा. हा पराठा बनवायला सगळ्यात सोपा आहे आणि खायला सुद्धा एकदम चविष्ट लागतो. तर त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. अगोदर मिक्स करून घेते आणि नंतर पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. पराठ्यासाठी हे पीठ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही भिजवायचं. त्यामुळे गरजेनुसार थोडं थोडं पाणी टाकूनच मी पीठ भिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून झालेलं आहे. आता शेवटी यावर थोडंसं तेल लावून पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. आता अर्धा तास मी हे पीठ असंच झाकून ठेवते. आता अर्धा तास झालेला आहे आणि आपली कणिक सुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. तर लगेच पराठा बनवायला सुरुवात करूया. आपण चपाती लाटतो तशी चपाती अगोदर लाटून घ्यायची, तेल न लावता. चपाती चांगली लाटून झाल्यानंतर यावरती तेल लावायचं. असं पूर्ण चपातीला मी तेल लावून घेते. नंतर मी यावर टाकणार आहे लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे तिखट कमी किंवा जास्त टाकू शकता. असं हलक्या हाताने पूर्ण चपातीला तिखट लावून घ्यायचं. तिखट लावून झाल्यानंतर यावरती मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकते, जास्त नाही, थोडंसंच. आणि आता यावरती सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे लसूणची पेस्ट मी यावरती टाकणार आहे. तर हा लसूण तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊ शकता. तर असं पूर्ण चपातीला मी लसूण चोळून घेणार आहे. आणि यामध्ये लसणाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं, कारण या पराठ्यामध्ये लसणाचा जेवढा जास्त फ्लेवर असेल तेवढा हा पराठा खायला खूप छान लागतो. आणि शेवटी यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यानंतर यावरती हलक्या हाताने प्रेस करायचं, म्हणजे कोथिंबीर गळून पडणार नाही. आता मेन म्हणजे या पराठ्यामध्ये जे गोल लेअर असतात त्यासाठी मी हा पराठा असा एकावर एक फोल्ड करत आहे, म्हणजे आपले तसे लेअर पडतील. खूप सोपं आहे बनवायला. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. आता मी तुम्हाला दाखवते लेअर कशा पडतील. असं एक बोट मध्ये ठेवून असा गोल राऊंड करून घ्यायचा आणि जे टोक आहे ते खालच्या बाजूने असं चिटकवून द्यायचं आणि हलक्या हाताने प्रेस करून पीठ लावायचं आणि पराठा लाटून घ्यायचा. हा पराठा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही लाटायचा. तर अशा प्रकारे पराठा लाटून घेऊया. मध्ये मध्ये जर पराठा पोळपाटाला चिटकत असेल तर तुम्ही त्यावरती पीठ सुद्धा लावू शकता. तर हे बघा, तुम्हाला असे गोल लेअर दिसत असतील. आता हा पराठा भाजून घेऊया. तवा चांगला गरम झालेला आहे, त्यावरती थोडंसं तूप लावून पराठा भाजून घ्यायचा. आणि शेवटी पराठा चांगला भाजत आल्यानंतर यावरती तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता पराठा चांगला भाजलेला आहे आणि आता दुसरा पराठा सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
तर सेम त्याच पद्धतीने मी दुसरा पराठा सुद्धा बनवणार आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपे, झटपट आणि चविष्ट पराठे तयार झालेले आहे. हा पराठा बनवायला जेवढा सोपा आहे त्यापेक्षा जास्त याची टेस्ट आहे. तर हा पराठा तुम्हाला टेस्ट करायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. हे पराठे तुमच्या घरच्यांना सुद्धा नक्की आवडतील. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत.